Today we are going to start new chapter. The new chapter is health and diseases. आज आपल्याला काय करायचं आहे, एक नवीन चॅप्टर सुरू करायचं आहे. चॅप्टर इम्पॉर्टंट आहे, चॅप्टर इंटरेस्टिंग आहे. द चॅप्टर इज हेल्थ अँड डिसीजेस. तर या चॅप्टरमध्ये पहा, पहिल्यांदा स्कोप बघा की या चॅप्टरमध्ये काय काय शिकायचं आहे आपल्याला. तर या चॅप्टरमध्ये पहिल्यांदा हेल्थ आहे, मग डिसीज आहे, मग इम्युनिटी आहे, मग इम्युनिटी सिस्टीम आहे, मग इम्युनिटीचं क्लासिफिकेशन आहे, क्लासिफिकेशन ऑफ इम्युनिटी सिस्टीम. त्याच्यानंतर त्या इम्युनिटीच्या टाईप्समध्ये गेल्यानंतर मग तिथे वेगवेगळ्या प्रकारचे सेल्स आहे, लिम्फोसाइट्स म्हणतो आपण त्यांना. त्याच्यानंतर मग अँटीजेन आहे, त्याच्यानंतर अँटीबॉडीचं स्ट्रक्चर आहे, त्याच्यानंतर अँटीजेन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स कसं तयार होतो, ब्लड ग्रुप कसे डिटरमाइन होतात, इरिथ्रोब्लास्टोसिस पोएटेलिस नावाचा डिसीज काय असतो, हा पार्ट आहे. याला सोडलं तर मग या पर्टिक्युलर चॅप्टरमध्ये डिसीजेस आहे, मग बॅक्टेरियल डिसीजेस आहे, व्हायरल डिसीजेस आहे, फंगल डिसीजेस आहे, वर्म डिसीजेस आहे, त्याला हेल्मिंथ डिसीजेस म्हणतात. काही एन्व्हायरमेंटल डिसीजेस आहे. त्याच्यानंतर मग सगळ्यात शेवटी या चॅप्टरमध्ये अडोलसन्स पार्ट आहे, त्याच्यानंतर मेंटल कंडिशन्स आहे. असा हा चॅप्टरचा मोठा पार्ट आहे. चॅप्टर इंटरेस्टिंग आहे, चॅप्टर सुंदर आहे, चॅप्टर मस्त आहे. दॅट इज चॅप्टर इज हेल्थ अँड डिसीजेस. तर आपण या पर्टिक्युलर चॅप्टरच्या हेडिंगला पहिल्यांदा क्लिअर करू की हेडिंगमध्ये दोन वर्ड्स दिसतात. द वन इज हेल्थ, द अनदर इट इज अ डिसीज. मग हेल्थ आपण डिफाईन करायचं असेल तर कसं करता येईल. तर ॲक्च्युली हेल्थ काय आहे की एखादा इंडिव्हिज्युअल आहे, एखादा पर्सन आहे, त्याच्याकडे कुठला डिसीज नाही, त्याच्याकडे कुठली इन्फॉर्मिटी नाही, म्हणजे याचा अर्थ तो हेल्दी आहे असं नाही. एखादा इंडिव्हिज्युअल आहे, एखादा पर्सन आहे, त्याच्याकडे एखादा डिसीज नाही म्हणजे आणि इन्फॉर्मिटी नाही, म्हणजे याचा अर्थ तो पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल हेल्दी आहे असं म्हणता येत नाही. म्हणजे इनडायरेक्टली त्याच्याकडे डिसीज तर नकोच, त्याच्याकडे इन्फॉर्मिटी पण नको, पण तो फिजिकली पण फिट असला पाहिजे, मेंटली पण फिट असला पाहिजे, सोशली पण इंटरॅक्टिव्ह असला पाहिजे. म्हणजे तो पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल फिजिकली फिट असेल, सोशली फिट असेल, मेंटली फिट असेल, त्याच्या बॉडीमध्ये कुठला डिसीज नसेल, त्याच्या बॉडीमध्ये कुठली इन्फॉर्मिटी नसेल, तर दिस पर्टिक्युलर कंडिशन ऑफ दॅट पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल ऑर दॅट पर्टिक्युलर पर्सन इट इज कॉल्ड ॲज अ हेल्थ. सो दिस पर्टिक्युलर हेल्थ इट वॉज or it is defined by WHO, that is World Health Organization. It is a complete state of physical, mental and social well-being of a person, not merely free from the diseases and infirmity. It is a complete state of physical, mental and social well-being of a person or individual, not merely free from the diseases, that is called as health. डेफिनेशन का सुंदर डेफिनेशन आहे. डेफिनेशनमध्ये काय म्हटलं आहे, नॉट मियरली फ्री फ्रॉम द डिसीजेस अँड इन्फॉर्मिटी, की त्याच्याकडे कुठलाही डिसीज नाही पाहिजे, पण ते तेवढंच सफिशियंट नाही आहे. तो सोबत फिजिकली फिट असला पाहिजे, मेंटली फिट असला पाहिजे, तो सोशली पण फिट असला पाहिजे. सच पर्टिक्युलर कंडिशन ऑफ दॅट पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल ऑर दॅट पर्टिक्युलर पर्सन इट इज कॉल्ड ॲज अ हेल्थ. या चॅप्टरमध्ये हेडिंगमध्ये दुसरा एक वर्ड आहे, दॅट इज कॉल्ड ॲज अ डिसीज. मग डिसीज म्हणजे काय. डिस इज EASE, इज म्हणजे कम्फर्ट. डिस म्हणजे नाही, कम्फर्ट नसलेला, त्याला काय म्हणतो आपण, डिसीज. डिफाईन कसं करता येईल. इट इज अ स्टेट ऑफ द बॉडी ऑर पार्ट ऑफ इट वेअर द फंक्शन्स आर डिस्टर्ब्ड ऑर डिस्ट्रॉइड. इट इज अ कंडिशन ऑफ अ बॉडी ऑर पार्ट ऑफ इट वेअर the functions are disturbed or destroyed, that is called as disease. डेफिनेशनमध्ये काय म्हटलेलं आहे की बाय डिसीज ही काय आहे, कंडिशन आहे. कोणाची कंडिशन आहे, पूर्ण बॉडीची एकतर कंडिशन आहे, नाहीतर त्या पर्टिक्युलर बॉडीच्या कुठल्या पार्टची कंडिशन आहे, की ज्या पर्टिक्युलर कंडिशनमध्ये ती पूर्ण बॉडी नाहीतर त्या बॉडीचा पार्ट जर डिस्टर्ब झाला असेल, नाहीतर मग डिस्ट्रॉय झालेला असेल, तर दॅट कंडिशन ऑफ दॅट पर्टिक्युलर बॉडी ऑर पार्ट ऑफ बॉडी इट इज कॉल्ड ॲज डिसीज. मग आता तो पर्टिक्युलर डिसीज माझ्या बॉडीमध्ये असू नये, म्हणजे नसला पाहिजे, म्हणजे माझ्या बॉडीमध्ये काहीतरी लागेल. म्हणून रेझिस्टन्स जर मला लागत असेल त्या पर्टिक्युलर डिसीज न होण्यासाठी, तर दॅट पर्टिक्युलर रेझिस्टन्स इट इज कॉल्ड ॲज इम्युनिटी. दॅट इज कॉल्ड ॲज इम्युनिटी. द टर्म इम्युनिटी फॉर द फर्स्ट टाइम इट वॉज गिवन बाय एडवर्ड जेन्नर. इट वॉज फॉर द फर्स्ट टाइम गिवन बाय एडवर्ड जेन्नर. मग इम्युनिटी म्हणजे काय.
मग इम्युनिटीमध्ये आपल्याला गोष्टी माहिती होईल की बा ही एक बॉडीची कॅपॅसिटी आहे किंवा बॉडीची ही ॲबिलिटी आहे की ज्या पर्टिक्युलर कॅपॅसिटीमुळे ॲबिलिटीमुळे एखादा पॅथोजन जर माझ्या बॉडीमध्ये येत असेल, एखादा डिसीज कॉझिंग ऑर्गॅनिझम माझ्या बॉडीमध्ये जर येत असेल, मायक्रो ऑर्गॅनिझम माझ्या बॉडीमध्ये येत असेल, तर इनडायरेक्टली तो पर्टिक्युलर पॅथोजन मी त्या पॅथोजनला रोखलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. तो माझ्या बॉडीमध्ये एंटर जरी होत असेल तर तो किल झाला पाहिजे. त्या पर्टिक्युलर गोष्टीला काय म्हणतो आपण? इम्युनिटी. दॅट इज कॉल्ड ॲज इम्युनिटी. मग इम्युनिटी म्हणजे काय? इट इज द कॅपॅसिटी ऑफ ॲन इंडिव्हिज्युअल और इट इज द ॲबिलिटी ऑफ ॲन इंडिव्हिज्युअल विच रेजिस द अटॅक ऑफ द पॅथोजन. विच रेजिस द अटॅक ऑफ द पॅथोजन. ही कॅपॅसिटी आहे, ही माझी बॉडीची ॲबिलिटी आहे की ज्या पर्टिक्युलर ॲबिलिटीमुळे, ज्या कॅपॅसिटीमुळे मी एखादा पॅथोजन येत असेल तर त्याचा अटॅक मी रेजिस्ट करेन. That particular capacity or ability of that particular individual, it is called as immunity. And organs which are involved in that particular immunity, that forms the system that is called as immunity system. That is called as immunity system. Immunity system मध्ये माझ्या बॉडीमध्ये खूप सारे मला ऑर्गन्स यूज करायचे आहे. फॉर एक्झाम्पल स्किन यूज करायची आहे, इंटेस्टाईन यूज करायची आहे, स्टमक यूज करायचं आहे, लिव्हर यूज करायचं आहे, बोन मॅरो यूज करायचं आहे, लिम्फ नोड्स यूज करायचे आहे, ब्लड यूज करायची आहे. ही जी सिस्टीम या पर्टिक्युलर वेगवेगळ्या ऑर्गन्सची एकत्र होईल, दॅट पर्टिक्युलर सिस्टीम इट इज कॉल्ड ॲज इम्युनिटी सिस्टीम. It is called as immunity system. So what is immunity system? The organs which are involved in immunity. The organs which are involved in immunity form the system. That particular system it is called as immunity system. And the branch of the medicine or the branch of the biology which deals with the study of such particular immunity, it is called as immunology. It is called as immunology. So branch of the biology or branch of the medicine which deals with the study of immunity, it is called as immunology. तर हा पार्ट आहे. मग आता आपल्याला याच्या पुढे इम्युनिटीच्या टाईप्समध्ये जावं लागते. इननेट इम्युनिटी म्हणजे काय, ॲक्वायर्ड इम्युनिटी म्हणजे काय. अशी एक इम्युनिटी माझ्याकडे बर्थपासून असते. म्हणजे बर्थपासून असते म्हणजे जन्म झाल्याबरोबर, बर्थ झाल्याबरोबर त्याच सेकंदापासून ती इम्युनिटी माझ्या बॉडीमध्ये स्टार्ट असते किंवा होते. तिला आपण इननेट इम्युनिटी म्हणतो. द इम्युनिटी विच इज प्रेझेंट इन द बॉडी सिन्स बर्थ, इट इज कॉल्ड एज इननेट इम्युनिटी. पण काही इम्युनिटी जर असेल तर मला बर्थ झाल्यानंतर डेव्हलप करावं लागते. दॅट पर्टिक्युलर इम्युनिटी इट इज कॉल्ड एज ॲक्वायर्ड इम्युनिटी. मग ॲक्वायर्ड इम्युनिटी काय? द इम्युनिटी विच इज अगेन प्रेझेंट इन द बॉडी बट डेव्हलप आफ्टर बर्थ, दॅट पर्टिक्युलर इम्युनिटी इट इज कॉल्ड एज ॲक्वायर्ड इम्युनिटी. असे इम्युनिटीचे दोन टाईप्स. द वन इट इज कॉल्ड एज इननेट इम्युनिटी, द अनदर इट इज कॉल्ड एज ॲक्वायर्ड इम्युनिटी. चला हा पार्ट आपण आता बोर्डवरून जाऊ, एक एक पॉईंट क्लिअर करा. हेल्थ अकॉर्डिंग टू हू, इट इज अ कम्प्लीट स्टेट ऑफ फिजिकल, मेंटल, सोशल वेलबिंग अँड नॉट मियरली फ्री फ्रॉम द डिसीजेस ऑर इन्फर्मिटी. इट इज कॉल्ड एज हेल्थ. म्हणजे काय की त्या पर्टिक्युलर बॉडीमध्ये डिसीज नको, त्या बॉडीमध्ये इन्फर्मिटी नको, तो फिजिकली फिट असला पाहिजे, तो मेंटली पण फिट असला पाहिजे, तो सोशली पण इंटरॅक्टिव्ह किंवा ॲक्टिव्ह असला पाहिजे. ओके. दुसरी डेफिनेशन आहे डिसीज. Any condition which impair the normal body functions is called as a disease. काय म्हटलंय? Any condition which impair the normal body functions is called as a disease. की अशी एक पर्टिक्युलर कंडिशन की ज्या पर्टिक्युलर कंडिशनमुळे माझ्या बॉडीच्या ॲक्टिव्हिटीज जर हार्म होत असेल किंवा माझ्या बॉडीच्या ॲक्टिव्हिटीज जर डिस्टर्ब झाल्या असेल, इम्पेअर झालेल्या असेल, that condition of that particular body it is called as disease. The study of the diseases is called as etiology. The study of the disease is called as etiology and the study of classification of diseases is called as nosology. हे डिसीजेस स्टडी करत असेल तर त्याला आपण एटिओलॉजी म्हणतो. पण या डिसीजेसचं क्लासिफिकेशन मला ज्या पर्टिक्युलर ब्रांचमध्ये स्टडी करायचं आहे, दॅट पर्टिक्युलर ब्रांच इट इज कॉल्ड ॲज नोझोलॉजी. मग आता सुरू होतो या पर्टिक्युलर चॅप्टरमधला पुढला पार्ट, दॅट इज कॉल्ड ॲज इम्युनिटी. डिफाईन कसं केलं आहे बघा. द ॲबिलिटी ऑफ अ पर्सन टू रेझिस्ट द अटॅक ऑफ द पॅथोजन इट इज कॉल्ड ॲज इम्युनिटी. ही त्या पर्टिक्युलर पर्सनची, त्या इंडिव्हिज्युअलची ॲबिलिटी आहे, कॅपॅसिटी आहे की ज्या कॅपॅसिटीमुळे तो पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल कुठला पॅथोजन त्याच्या बॉडीपर्यंत किंवा बॉडीच्या आत येत असेल तर त्याला रेझिस्ट. द वर्ड इम्युनिटी केम फ्रॉम लॅटिन वर्ड इम्युनिस मीन्स फ्रीडम अँड एक्झेम्प्ट. की हा पर्टिक्युलर इम्युनिटी हा जो वर्ड आहे हा कुठून आला तर एक लॅटिन वर्ड आहे, द वर्ड इट इज इम्युनिस. त्याचं मिनिंग काय आहे तर फ्रीडम अँड एक्झेम्प्ट.
The system which keeps our body free from infection of various pathogen is called as immunity system. की माझ्या बॉडीमध्ये अशी एक सिस्टीम आहे की ज्या पर्टिक्युलर सिस्टीममुळे माझी बॉडी जर असेल तर वेगवेगळ्या पॅथोजनपासून फ्री राहील. दॅट पर्टिक्युलर सिस्टीम इट इज कॉल्ड एज इम्युनिटी सिस्टीम. किंवा आपण मगाशी कसं डिफाईन केलं होतं, ऑर्गन्स इन्व्हॉल्ड इन immunity form the system. That particular system it is called as immunity system. The study of immunity is called as immunology. ही इम्युनिटी मी माझ्या बॉडीची स्टडी करत असेल तर दॅट पर्टिक्युलर ब्रांच इज कॉल्ड एज इम्युनॉलॉजी. द कन्सेप्ट ऑफ इम्युनिटी वॉज गिवन बाय एडवर्ड जेन्नर. किंवा ही पर्टिक्युलर इम्युनिटी असते, इम्युनिटीमध्ये ह्या गोष्टी प्रेझेंट असतात, हे सगळ्यात पहिल्यांदा सांगणारा हा सायंटिस्ट. द नेम ऑफ द सायंटिस्ट इज एडवर्ड जेन्नर. The most important characteristic of immunity is to differentiate self and non-self material. Yes, सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टरिस्टिक आहे माझ्या इम्युनिटीचं, कुठल्या ऑर्गॅनिझमच्या इम्युनिटीचं, की ती इम्युनिटी सेल्फ अँड नॉन सेल्फ मटेरियल आयडेंटिफाय करते किंवा त्याला डिस्क्रिमिनेट करते. म्हणजे की माझी इम्युनिटी असेल आणि माझ्याच बॉडीने फॉर एक्झाम्पल एखादं सबस्टन्स तयार केलेलं असेल किंवा माझ्याच बॉडीचं सेल असेल तर माझी इम्युनिटी त्या पर्टिक्युलर माझ्याच बॉडीच्या सेलला किंवा त्या पर्टिक्युलर सबस्टन्सला किल करणार नाही किंवा त्याला न्यूट्रलाइज करणार नाही. पण जर बाहेरून एखादा सेल येत असेल, फॉरेन बॉडी म्हणतो आपण किंवा फॉरेन सेल म्हणतो, किंवा बाहेरून एखादं मटेरियल येत असेल आणि ते मला हार्म करत असेल, तर इनडायरेक्टली त्या पर्टिक्युलर बाहेरून येणाऱ्या सेलला किंवा त्या मायक्रो ऑर्गॅनिझमला, त्या पॅथोजनला किंवा मटेरियलला आयडेंटिफाय करून त्याला न्यूट्रलाइज करणे किंवा किल करणे हे माझ्या इम्युनिटीचं कॅरेक्टरिस्टिक आहे. इनडायरेक्टली द बेसिक इम्पॉर्टंट द व्हेरी इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक of this particular immunity is that this particular immunity it discriminate the self and non-self material. It discriminate the or differentiate the self and non-self material. म्हणजे माझी इम्युनिटी स्वतःचं मटेरियल कोणतं, बाहेरून आलेलं मटेरियल कोणतं, स्वतःचा सेल कोणता, बाहेरून आलेला सेल कोणता हे ओळखते. दॅट इज कॉल्ड एज डिफरन्शिएट द सेल्फ अँड नॉन सेल्फ मटेरियल. एनी नॉन सेल्फ मटेरियल इज कॉल्ड एज अँटीजन अँड रिस्पॉन्स अगेन्स्ट अँटीजन इज कॉल्ड एज अँटीबॉडी. की बाहेरून येणारा एखादा कुठला फॉरेन सबस्टन्स असेल तर त्याला काय म्हणतो आपण, अँटीजन. पण तो अँटीजन बॉडीमध्ये गेल्यानंतर तो डिसीज डेव्हलप करेल, म्हणून तो बॉडीमध्ये गेल्यानंतर त्याला किल किंवा न्यूट्रलाइज करायला माझ्या बॉडीने जो सबस्टन्स तयार केला दॅट पर्टिक्युलर सबस्टन्स इट इज कॉल्ड एज अँटीबॉडी. सो एनी सबस्टन्स विच एंटर्स इन टू द बॉडी it may be or it is called as antigen, but the substance which is produced by the body against the antigen, that particular substance it is called as an antibody. Any non-self material is called as antigen and response produced by body against antigen is called as antibody. Any non-self material is called as antigen and response produced by body against antigen it is called as antibody. Thus, immune system protects our body by serological reaction called as antigen-antibody reaction. म्हणजे याचा अर्थ ही पर्टिक्युलर इम्युनिटी सिस्टीम आलेला अँटीजन आणि मी तयार केलेला अँटीबॉडी या पर्टिक्युलर दोघांची रिॲक्शन करते. ती रिॲक्शन ब्लडमध्ये किंवा लिक्विडमध्ये होत असेल तर दॅट पर्टिक्युलर रिॲक्शन इट इज कॉल्ड एज सिरोलॉजिकल रिॲक्शन अँड दॅट फॉर्म्स a reaction. That particular reaction again it is called as antigen antibody reaction. So thus immune system protects our body by serological reaction called as antigen antibody reaction. म्हणजे अँटीजन माझ्या बॉडीमध्ये जर आलेला असेल तर इनडायरेक्टली मी माझ्या बॉडीने तयार केलेली अँटीबॉडी असेल तर त्याला न्यूट्रलाइज नाही तर किल करेल. दॅट पर्टिक्युलर रिॲक्शन नथिंग बट इट इज कॉल्ड एज अँटीजन अँटीबॉडी रिॲक्शन. ओके, त्याच्यानंतर या पर्टिक्युलर चॅप्टरमध्ये हाच पर्टिक्युलर इम्युनिटीचा पार्ट पुढे जातो म्हणजे दिस पर्टिक्युलर इम्युनिटी इट इज ऑफ 2 डिफरंट टाइप्स. म्हणजे आता आपल्याला त्या पर्टिक्युलर इम्युनिटीचं क्लासिफिकेशन करायचं आहे, टाइप्स ऑब्झर्व करायचे आहे. देअर आर 2 मेन टाइप्स ऑफ दिस पर्टिक्युलर इम्युनिटी. द वन इट इज कॉल्ड एज इनेट इम्युनिटी, द अनदर इट इज कॉल्ड एज अक्वायर्ड इम्युनिटी. मग इनेट इम्युनिटी कशाला म्हटलं होतं, मग अशीच म्हटलं आपण काय, द इम्युनिटी विच इज प्रेझेंट इन द बॉडी सिन्स बर्थ, that particular immunity it is called as innate immunity. Acquired immunity कशाला म्हटलं होतं, the immunity which is again present in the body but that particular develop after birth. That particular immunity it is called as acquired immunity. Innate immunity जर असेल तर ती मला बाय बर्थ मिळालेली आहे, माझा बर्थ झालेल्या पहिल्या सेकंदापासून ती इम्युनिटी माझ्या डेथपर्यंत राहणार आहे. दॅट इम्युनिटी इट इज कॉल्ड एज इनेट इम्युनिटी. अक्वायर्ड इम्युनिटी मला ती पुढच्या माझा बर्थ झाल्यानंतर पुढच्या लाईफ टाईममध्ये जशी जशी माझी नीड असेल बॉडीची तशी तशी ती डेव्हलप करायची आहे. दॅट पर्टिक्युलर इम्युनिटी इट इज कॉल्ड एज अक्वायर्ड इम्युनिटी. मग इनेट इम्युनिटीमध्ये काय राहील, द इनेट इम्युनिटी इट वर्क्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ बॅरियर्स. The innate immunity it works on the principle of barriers. Barriers म्हणजे obstacles.
की माझ्या बॉडीमध्ये खूप सारे असे बॅरियर्स तयार करून ठेवलेले आहेत किंवा मला मिळालेले आहे बर्थच्या वेळेस, की ज्या बॅरियर्समुळे, ऑब्स्टॅकल्समुळे कुठला पॅथोजन माझ्या बॉडीमध्ये डिसीज कॉज करायला येत असेल तर इनडायरेक्टली त्याच्यापासून माझं प्रोटेक्शन होईल. फॉर एक्झाम्पल, दिस पर्टिक्युलर बॅरियर्स आर अनॅटॉमिकल बॅरियर, फिजिओलॉजिकल बॅरियर, इन्फ्लॅमेटरी बॅरियर, हिस्टामिनिक सबस्टन्सेस. काय काय म्हटलं? अनॅटॉमिकल बॅरियर, फिजिओलॉजिकल बॅरियर, फॅगोसायटिक बॅरियर, त्याच्यानंतर हिस्टामिनिक सबस्टन्सेस. अनॅटॉमिकल बॅरियरमध्ये स्किन आहे, स्किन ग्लँड्स आहे. या पर्टिक्युलर स्किनमधल्या स्किन ग्लँड जर असेल तर इनडायरेक्टली त्यांचं सिक्रिशन आहे. त्या सिक्रिशनच्या कॉन्टॅक्टमध्ये एखादा पॅथोजन येत असेल, किल होत असेल, न्यूट्रलाइज होत असेल तर दॅट इज कॉल्ड ॲज अनॅटॉमिकल बॅरियर. फिजिओलॉजिकल बॅरियर, फिजिओलॉजिकल बॅरियरमध्ये माझी बॉडी वेगवेगळे केमिकल सबस्टन्सेस सिक्रेट करेल. केमिकल सबस्टन्सेस सिक्रेट करत असेल, फॉर एक्झाम्पल सलायवामध्ये एक एन्झाईम आहे दॅट इज कॉल्ड ॲज लायसोझाईम. दॅट इज कॉल्ड ॲज लायसोझाईम. त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये जर माझ्या फूडसोबत एखादा पॅथोजन गेला, लायसोझाईमची प्रॉपर्टी आहे की तो लायसोझाईम त्या पर्टिक्युलर पॅथोजनला किल करेल. किंवा समजा एखादा व्हायरस आहे किंवा एखादा बॅक्टेरियम आहे माझ्या डोळ्यामध्ये गेला, इनडायरेक्टली तिथे पण त्या डोळ्यामध्ये सबस्टन्स तयार होतो, दॅट इज केमिकल सबस्टन्स तयार होतो, दॅट इज कॉल्ड ॲज इंटरफेरॉन. दॅट इज कॉल्ड ॲज इंटरफेरॉन. आणि असा इंटरफेरॉन त्या पर्टिक्युलर व्हायरसच्या कॉन्टॅक्टमध्ये येत असेल किंवा बॅक्टेरियमच्या कॉन्टॅक्टमध्ये येत असेल, व्हायरस बॅक्टेरियम किल होत असेल तर दॅट इज कॉल्ड ॲज केमिकल सबस्टन्स, दॅट इज कॉल्ड ॲज फिजिओलॉजिकल बॅरियर. त्याच फिजिओलॉजिकल बॅरियरमध्ये माझी बॉडी टेम्परेचर इन्क्रीज करते. एखादा पॅथोजन बॉडीमध्ये आल्यानंतर माझी बॉडीचं टेम्परेचर इन्क्रीज करते. त्या इन्क्रीज झालेल्या टेम्परेचरमुळे तो पॅथोजन किल होतो. सो सिक्रिशन्स अँड टेम्परेचर टुगेदर इट इज कॉल्ड ॲज अ फिजिओलॉजिकल बॅरियर. अनदर इट इज कॉल्ड ॲज फॅगोसायटिक बॅरियर. फॅगोसायटिक बॅरियर म्हणजे काय, की हा पॅथोजन माझ्या बॉडीमध्ये गेला, तो जर ब्लडमध्ये आला, ब्लडमध्ये काही सेल्स आहे ज्यांना आपण मॅक्रोफेजेस म्हणतो, हे मॅक्रोफेजेस त्या पर्टिक्युलर पॅथोजनला वर अटॅक करून त्याला एंगल्फ करेल, गिळेल आणि त्याला किल करेल. या प्रोसेसला म्हणतो आपण फॅगोसायटोसिस. म्हणून दिस पर्टिक्युलर बॅरियर इट इज कॉल्ड ॲज अ फॅगोसायटिक बॅरियर. किंवा एखादा पॅथोजन फॉर एक्झाम्पल माझ्या बॉडीमध्ये आल्यानंतर माझी बॉडी हिस्टामिन सिक्रेट करेल, त्याच्यामुळे तो पर्टिक्युलर पॅथोजन किल होईल. तर दॅट इज कॉल्ड ॲज हिस्टामिनिक रिॲक्शन. So, innate immunity, it works on the principle of various kinds of barriers. The barriers are anatomical barriers, physiological barriers, phagocytic barriers, and histaminic substances. So, this is called as innate immunity. Acquired immunity मध्ये काय असणार? In acquired immunity, there is involvement of two different types of cells. The cells are called as the lymphocytes. They are called as lymphocytes. मग lymphocytes किती आणि कुठे तयार होतील? These particular lymphocytes, they are produced in bone marrow, lymph nodes, the various organs of the body. Called lymphocytes. But these particular lymphocytes, they are the cells which are developed after birth. That's why that particular immunity it is called as acquired immunity. That is called as acquired immunity. मग lymphocytes मध्ये दोन टाइप्स असणार. They are the B lymphocyte and the T lymphocyte. T lymphocyte असेल तर त्याचे 4 टाइप्स होणार. B lymphocytes असेल तर त्याचे 2 टाइप्स होणार. T lymphocyte असेल तर 4 टाइप्स होणार. T किलर सेल, T सप्रेसर सेल, T हेल्पर सेल आणि T मेमरी सेल. बी लिम्फोसाइट असेल तर त्याचे 2 टाइप्स होणार, बी प्लाझ्मा सेल आणि बी मेमरी सेल. टी लिम्फोसाइट असेल तर त्या पर्टिक्युलर पॅथोजनवर डायरेक्ट अटॅक करणार, म्हणून डायरेक्ट अटॅक करून तो पर्टिक्युलर पॅथोजन टी लिम्फोसाइट कडून किल होणार. जर तसा किल झाला नाही तर बी लिम्फोसाइट त्याच्या अगेन्स्ट, पॅथोजनच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार करणार. त्या अँटीबॉडीजनी तो पर्टिक्युलर पॅथोजन किल होणार. म्हणजे याचा अर्थ एकतर बी लिम्फोसाइट यूज होईल, नाहीतर टी लिम्फोसाइट यूज होईल, नाहीतर दोन्ही पण यूज होईल. So, B lymphocyte and T lymphocytes, because they are developed or produced after birth, after the invasion of the pathogen, की जेव्हा पॅथोजन माझ्या बॉडीमध्ये अटॅक करतो तेव्हा ते तयार होतात. दॅट पर्टिक्युलर इम्युनिटी इट इज कॉल्ड एज ॲक्वायर्ड इम्युनिटी. बेसिक तुम्हाला आता माहीत झालं, आपल्याला डिटेल जायचं आहे. So, immunity it is of 2 different types. One it is called as innate immunity, the another it is called as acquired immunity. पुन्हा अजून innate immunity, the another it is called as acquired immunity. परत एकदा innate immunity कसं डिफाइन केलं? The immunity which is present in the body since birth. That particular immunity it is called as innate immunity. And what is acquired immunity? The immunity which is present in the body but that developed after birth. That immunity it is called as acquired immunity. Okay? So, innate immunity बोलू. Types of immunity. Immunity is classified into 2 basic types such as innate immunity, the another it is called as the acquired immunity. आता आपण पहिल्यांदा स्टार्ट करू innate immunity.
The immunity present since birth, it is called as innate immunity, or that is also called as a natural immunity. Punha paha. The immunity present since birth is called as innate immunity, or that is also called as a natural immunity. It consists of various barriers that prevents the entry of the pathogen or foreign agent into the body. ही immunity जर असेल तर indirectly ही कशाच्या प्रिन्सिपलवर काम करते, बॅरियर्सच्या, ऑब्स्टॅकल्सच्या, की ज्याच्यामुळे तो पर्टिक्युलर पॅथोजन बॉडीमध्ये डिसीज कॉज करायचा ट्राय जर करत असेल तर indirectly तो पर्टिक्युलर पॅथोजन किल करायचा, नाही तर बॉडीला प्रोटेक्ट करायचं. This immunity does not depend upon the previous memory, hence it is called as non-specific. की ही इम्युनिटी, इन्नेट इम्युनिटी प्रिव्हियस मेमरीच्या वर डिपेंड नसते. म्हणजे इनडायरेक्टली एखादा पॅथोजन बॉडीमध्ये आला आणि ही पर्टिक्युलर इम्युनिटी जर ऑटोमॅटिकली वर्क करत असेल तर इनडायरेक्टली या पर्टिक्युलर इम्युनिटीला प्रिव्हियस एक्सपिरियन्सची गरज नाही. ॲक्वायर्ड इम्युनिटी तसं नसते. ॲक्वायर्ड इम्युनिटीमध्ये प्रिव्हियस एक्सपिरियन्स पाहिजे. म्हणून द इम्युनिटी which does not need a previous experience of killing that particular pathogen. Hence, this particular innate immunity, it is called as a non-specific immunity. The various barriers created by innate immunity to prevent the entry of the pathogen substances are. किंवा मगाशी जसं मी बोललो, क्लासिफिकेशन कसं केलं होतं, anatomical barrier, physiological barrier, phagocytic barrier, histaminic substances. ओके, इथे थोडेसे वर्ड्स यूज केलेले वेगळे. So the various barriers created by innate immunity to prevent the entry of the foreign substances are epithelial surface, skin म्हणतो आपण त्याला, antimicrobial substance in blood and tissues. Antimicrobial substance म्हणजे काय, मगाशी मी लायसोझाइम, इंटरफेरॉन बोललो. त्याच्यानंतर सेल्युलर फॅक्टर्स ते पण बोललो मी, की फॅगोसायटोसिस होण्यासाठी मॅक्रोफेजेस पाहिजे, म्हणजे ते सेल्स आहे. नंतर फिवर ते पण बोललो मी, फिजिओलॉजिकल बॅरियरमध्ये फीवर आहे म्हणजे बॉडीचं टेम्परेचर इन्क्रीज करणे आहे. त्यानंतर इट इज ॲक्यूट फेज प्रोटीन्स ते पण बोललो मी, की हिस्टामिन्स बोललो आपण. सो these are the various kinds of barriers which protect the body from various kinds of diseases or entry of that particular pathogen inside the body. So such are the barriers. The barriers are epithelial surface, antimicrobial substance in blood and tissue, एक एक आपण ऑब्झर्व करू. Then other it is cellular factors, then other it is fever, then other is acute phase proteins. मग कशाला म्हटलं होतं इन्नेट इम्युनिटी, द इम्युनिटी विच इज प्रेझेंट इन द बॉडी सिन्स बर्थ, इट इज कॉल्ड एज इन्नेट इम्युनिटी. आपण पुढे काय बोललो होतो की द इन्नेट इम्युनिटी इट वर्क्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ बॅरियर्स, इट वर्क्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ ऑब्स्टॅकल्स. की या इन्नेट इम्युनिटीला माझ्या बॉडीच्या काम करायचं असेल तर ती बॅरियर्सच्या वर डिपेंड असते. मग बॅरियर्स आपण क्लासिफाय केले होते कसे, ॲनाटॉमिकल बॅरियर, फिजिओलॉजिकल बॅरियर, फॅगोसायटिक बॅरियर, इन्फ्लॅमेटरी बॅरियर, हिस्टामिन्स, असं क्लासिफिकेशन केलं होतं. त्याचेच आपण आता इथे दुसऱ्या नेम्समध्ये तेच पर्टिक्युलर बॅरियर्स परत एकदा ऑब्झर्व करू. ओके, सो बॅरियर्स ऑफ इन्नेट इम्युनिटी. द फर्स्ट इट इज कॉल्ड एज इपिथेलियल सर्फेस. इट इन्क्लूड द स्किन अँड द स्किन ग्लँड्स अँड म्युकस मेम्ब्रेन ऑफ द बॉडी ऑर्गन्स. Secretion of skin glands is bactericidal. Similarly, mucus also prevents the entry of the pathogen. काय म्हटलेलं आहे इथे की या पर्टिक्युलर एपिथेलियल सरफेसमध्ये म्हणजे अॅनाटॉमिकल बॅरियरमध्ये काय काय गोष्टी येईल, स्किन येईल, स्किन ग्लँड्स येईल आणि म्युकस मेम्ब्रेन येईल. ठीक आहे, स्किन ग्लँड्स, म्युकस मेम्ब्रेन. मग आता स्किनमध्ये स्किन हा एक बॅरियर झाला की ज्या पर्टिक्युलर बॅरियरमुळे त्या पर्टिक्युलर पॅथोजनला सरळ बॉडीच्या आतमध्ये एंट्री मिळणार नाही. स्किन ग्लँड्स, there are two different types of glands in human skin. They are the sweat gland and the sebaceous gland. The sweat gland, the sweat gland it eliminates the sweat, the sebaceous gland it eliminates the oils, त्याला सीबम म्हणतात. मग स्वेटच्या, सीबमच्या किंवा स्किनच्या कॉन्टॅक्टमध्ये जर एखादा पॅथोजन येत असेल तर नॅचरली तो नॅचरल ॲक्टिव्हिटीमध्ये किल होईल. म्युकस मेम्ब्रेन आहे, म्युकस मेम्ब्रेनकडून सिक्रेट होईल म्युकस, आणि त्या म्युकसच्या कॉन्टॅक्टमध्ये पण हा पर्टिक्युलर पॅथोजन येत असेल तर नॅचरली तो पण किल होईल. सो सच बॅरियर विच इज ऑब्टेन्ड टू द बॉडी बाय बर्थ इट इज कॉल्ड एज innate immunity barrier. The name of that particular barrier it is called as anatomical barrier. So anatomical barrier it includes skin glands, mucous membrane. The another it is antimicrobial substance in the blood and the tissue. बघा, these are some serum proteins which become active in response to pathogen. These are the some serum proteins which become active in response to pathogen. For example, interferon produced by infected cells and provide resistance against viral infections.
की या पर्टिक्युलर पार्टमध्ये काय म्हटलेलं आहे की एखादा पॅथोजन आहे, व्हायरस आहे, तो जर बॉडीमध्ये, माउथमध्ये, नोजमध्ये, आईजमध्ये जर एंटर होत असेल तर माझे तिथले जे त्या व्हायरसनी इन्फेक्शन केलेले जे सेल्स आहेत ते सबस्टन्सेस प्रोड्यूस करेल, की जे माझे सबस्टन्सेस राहील, दे आर कॉल्ड एज इंटरफेरॉन्स, अँड व्हेन दॅट पर्टिक्युलर व्हायरस इट कम इन कॉन्टॅक्ट विथ दॅट पर्टिक्युलर इंटरफेरॉन ऑटोमॅटिकली गेट किल्ड. So that is the barrier, that particular barrier it is called as antimicrobial substance in the blood and the tissue. The another barrier it is cellular factors. WBCs like monocyte, neutrophils and macrophages act as phagocytes. WBCs like monocytes, neutrophils and macrophages, PHAGES. Macrophages act as phagocytes, a type of lymphocyte, namely natural killer, provides defense against the viral infection. की माझ्या ब्लडमध्ये RBCs प्रेझेंट आहे, WBCs प्रेझेंट आहे, ब्लड प्लॅटलेट प्रेझेंट आहे, त्याच्यापैकी जे WBCs आहेत त्यातले जे सेल्स आहे, मोनोसाइट्स आहे, न्यूट्रोफिल्स आहे, मॅक्रोफेजेस आहे, दे ॲक्ट ॲज फॅगोसायटोसिस. द ॲक्शन इट इज कॉल्ड ॲज अ फॅगोसायटोसिस अँड द सेल्स ॲक्ट ॲज फॅगोसाइट्स. म्हणजे हे जे न्यूट्रोफिल्स आहे किंवा मोनोसाइट्स आहे किंवा मॅक्रोफेजेस आहे ते जर ब्लडमध्ये प्रेझेंट असेल आणि एखादा पॅथोजन त्याच ब्लडमध्ये जर असेल तर दिस पर्टिक्युलर सेल्स दे हॅव कॅपॅसिटी टू एनगल्फ दॅट पर्टिक्युलर पॅथोजन ऑर मायक्रो ऑर्गॅनिझम विच इज प्रेझेंट इन द ब्लड. सच पर्टिक्युलर प्रोसेस इट इज कॉल्ड ॲज अ फॅगोसायटोसिस. हेन्स दिस पर्टिक्युलर सेल्स आर कॉल्ड ॲज अ फॅगोसाइट्स. त्याच्यानंतर चौथा बॅरियर आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ फीवर. इन्क्रीज बॉडी टेम्परेचर ड्युरिंग इन्फेक्शन प्रोव्हाइड्स नॅचरल डिफेन्स बाय इनिबिटिंग ग्रोथ ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम. की एखादा पॅथोजन माझ्या बॉडीमध्ये जर एंटर होत असेल आणि माझ्या बॉडीला ते माहिती झालेलं असेल इम्युनिटी सिस्टीमनी, तर माझी बॉडी तिच्या इम्युनिटीच्या हेल्पनी माझ्या बॉडीचं टेम्परेचर इन्क्रीज करते. अँड दॅट पर्टिक्युलर इन्क्रीज्ड टेम्परेचर ड्यू टू द एंट्री ऑफ दॅट पर्टिक्युलर पॅथोजन इनसाइड द बॉडी इट इज कॉल्ड ॲज अ फीवर. It is called as a fever. So increased body temperature during infection provides natural defense by inhibiting growth of the microorganism. की ते बॉडीचं टेम्परेचर जर वाढलेलं असेल, म्हणजे मला ताप आला असेल, फिवर आलेला असेल, तर इंडायरेक्टली वाढलेल्या टेम्परेचरमुळे, नॉर्मल टेम्परेचरमुळे तो पॅथोजन बॉडीमध्ये गेलेला होता, पण माझ्या बॉडीने जर स्वतःचं टेम्परेचर, बॉडीचं टेम्परेचर वाढवलेलं असेल तर तो पॅथोजन वाढलेल्या टेम्परेचरमुळे किल होईल. नॅचरली दिस इज कॉल्ड ॲज अ बॅरियर. द अनदर इट इज कॉल्ड ॲज acute phase proteins. That is called as acute phase proteins. They are called as APPs. So certain plasma proteins, the proteins which are present in plasma, certain plasma proteins which increase in number or injury and infection are called as APPs. की काही असे प्लाझ्मा प्रोटीन्स आहे की समजा एखादा पॅथोजन त्या पर्टिक्युलर ब्लडमध्ये आलेला असेल तर ते प्लाझ्मा प्रोटीन्स त्यांचा नंबर इन्क्रीज करतात. They provide resistance against infection and promote repair of inflammatory lesions. For example, C-reactive protein. C-reactive protein, it is a protein which is present in plasma. When any pathogen, for example, it enters into the body and it harm any part or tissue or organ and develops the injury or lesion, that particular injury or lesion get cured with the help of this particular proteins. The proteins are called as APPs. They are called as acute plasma proteins or they are called as acute phase proteins. Okay, so this is the part, that particular part it is called as innate immunity. Finally, what is innate immunity then? The immunity which is present in the body since birth, it is called as innate immunity. या इम्युनिटीला आपल्याला बर्थ झाल्यानंतर ती डेथ पर्यंत कंटिन्यू होणार आहे, पण ती बर्थ पासून आपल्याला मिळालेली असणार. ती आपल्याला डेव्हलप नाही करावं लागणार, पण पुढे जाऊन फ्युचरमध्ये डेथपर्यंत ती आपल्यासोबत राहणार. सो सच पर्टिक्युलर इम्युनिटी इट इज कॉल्ड एज इननेट इम्युनिटी. द अनदर इम्युनिटी इट इज कॉल्ड एज अक्वायर्ड इम्युनिटी. मग अक्वायर्ड इम्युनिटी कशाला म्हटलं होतं? द इम्युनिटी विच इज अगेन प्रेझेंट इन द बॉडी बट दॅट डेव्हलप आफ्टर बर्थ. That develop after birth and remain up to the death. That particular immunity it is called as acquired immunity. So that is called as acquired immunity. But this particular acquired immunity, again, it is having certain cells and certain characteristics. The characteristics of this particular acquired immunity are specificity, discrimination between the self and the non-self cells, diversity and memory. या particular acquired immunity characteristics आहे. स्पेसिफिसिटी, की ही acquired immunity स्पेसिफिक पॅथोजनला स्पेसिफिक वेनीच किल करेल. दॅट इज कॉल्ड एज स्पेसिफिसिटी. दोन, डायव्हर्सिटी, की या पर्टिक्युलर acquired immunityचं हे पण एक कॅरेक्टरिस्टिक आहे की डायव्हर्स पॅथोजनसाठी ती पर्टिक्युलर इम्युनिटी, acquired immunity डायव्हर्स वेनी
त्या पर्टिक्युलर पॅथोजनला किल करेल किंवा माझी बॉडी प्रोटेक्ट करेल. अनदर इट इज डिस्क्रिमिनेशन बिटवीन द सेल्फ अँड द नॉन सेल्फ सेल्स, की या पर्टिक्युलर ॲक्वायर्ड इम्युनिटीचं कॅरेक्टरिस्टिक आहे, की या ॲक्वायर्ड इम्युनिटीचं हे कॅरेक्टरिस्टिक काय सांगते, की दिस पर्टिक्युलर ॲक्वायर्ड इम्युनिटी इट डिफरन्शिएट द सेल्फ अँड द नॉन सेल्फ सेल. म्हणजे ॲक्वायर्ड इम्युनिटीमध्ये जे सेल्स आपल्याला यूज करायचे आहे ते सेल्स स्वतःच्या बॉडीच्या सेल्सला किल करणार नाही, त्यांना हार्म करणार नाही. पण जर फॉरेन सेल फॉर एक्झाम्पल एखाद्या बॉडीमध्ये एंटर होत असेल किंवा तो पॅथोजन असेल तर त्याला मात्र आयडेंटिफाय करेल आणि किल करेल. दॅट इज कॉल्ड एज डिस्क्रिमिनेशन बिटवीन द सेल्फ अँड द नॉन सेल्फ सेल. आणि या पर्टिक्युलर पॅथोजनसाठी त्या पर्टिक्युलर ॲक्वायर्ड इम्युनिटीनी काय केलं, कुठल्या वेनी त्या पर्टिक्युलर पॅथोजनला किल केलं होतं, ती इन्फॉर्मेशन ही ॲक्वायर्ड इम्युनिटी स्टोअर करते. That is nothing but it is called as a memory. So the various characteristic feature of this particular acquired immunity are the specificity, diversity, discrimination between the self and the non-self self, and the memory. So observe correct. The immunity developed during lifetime, it is called as the acquired immunity, or that is called as the specific immunity, or that is called as the adaptive immunity. It is found only in vertebrates. हे characteristic आहे. This is not found in invertebrates, but it is only found in vertebrates. It shows features like they are the specificity, diversity, discrimination between the self and the non-self cells, and memory. त्याचं meaning पहा, check करा. A. Specificity. Response of the body is specific, that is ability to give response to various types of foreign materials. की जे पर्टिक्युलर फॉरेन मटेरियल माझ्या बॉडीमध्ये येऊन राहिलं त्या पर्टिक्युलर फॉरेन मटेरियलला स्पेसिफिक रिस्पॉन्स देणे, हे या पर्टिक्युलर इम्युनिटीचं कॅरेक्टरिस्टिक आहे. दॅट पर्टिक्युलर फीचर ऑफ दॅट पर्टिक्युलर ॲक्वायर्ड इम्युनिटी इट इज कॉल्ड एज स्पेसिफिसिटी. अनदर इट इज डायव्हर्सिटी. इट कॅन आयडेंटिफाय व्हरायटी ऑफ पॅथोजन्स, की ही ॲक्वायर्ड इम्युनिटी वेगवेगळ्या टाईपचे कुठलाही पॅथोजन असो, तो फंगस असेल, व्हायरस असेल, बॅक्टेरियम असेल, हेल्मिंथ असेल, वर्म असेल, तर तो वेगवेगळ्या पॅथोजनला स्पेसिफिकली टाईप आयडेंटिफाय करतो. दॅट इज कॉल्ड एज डायव्हर्सिटी. डिस्क्रिमिनेशन बिटवीन द सेल्फ अँड नॉन सेल्फ, इट इज कॅपेबल, म्हणजे दिस acquired immunity is capable to differentiate between own body cells and foreign material. की या पर्टिक्युलर ॲक्वायर्ड इम्युनिटीचं हे पण एक कॅरेक्टरिस्टिक आहे, की दिस पर्टिक्युलर इम्युनिटी स्पेसिफिकली आयडेंटिफाय, डिस्क्रिमिनेट, डिफरन्शिएट द ओन बॉडी सेल अँड द फॉरेन मटेरियल. द अनदर इट इज मेमरी. द सिस्टीम इज एबल टू रिटेन इम्युन रिस्पॉन्स ऑफ फर्स्ट एन्काउंटर, की एखादा पॅथोजन पहिल्यांदा जर बॉडीमध्ये येत असेल तर त्याला रिस्पॉन्स द्यायला बॉडीला वेळ लागेल, पण त्या पर्टिक्युलर पॅथोजनसाठी त्या बॉडीने ॲक्वायर्ड इम्युनिटीमध्ये काय केलं होतं, कसा किल केला होता, ती इन्फॉर्मेशन स्टोअर करायची या ॲक्वायर्ड इम्युनिटीमध्ये कॅपॅसिटी आहे. दॅट इज कॉल्ड ॲज अ मेमरी. सो द सिस्टम इज एबल टू रिटेन इम्युन रिस्पॉन्स ऑफ फर्स्ट एन्काउंटर. ॲज अ रिझल्ट इन सेकंड एन्काउंटर विथ सेम पॅथोजन इट स्टिम्युलेट्स इन्क्रीज्ड इम्युन रिस्पॉन्स. आता तोच पर्टिक्युलर पॅथोजन जर काही दिवसानंतर त्याच बॉडीमध्ये जर येत असेल आणि त्या पॅथोजनसाठी त्या बॉडीमध्ये जर मेमरी असेल तर दॅट पर्टिक्युलर पॅथोजन इमिजिएटली इज किल्ड इन द सेकंड एन्काउंटर. तो सेकंड एन्काउंटर जर पॅथोजन करायला आलेला असेल, बॉडीमध्ये डिसीज डेव्हलप करायला आलेला असेल, तर इमिजिएटली या ॲक्वायर्ड इम्युनिटीचं कॅरेक्टरिस्टिक आहे की मेमरीमुळे त्या पॅथोजनला सेकंड अटॅकच्या वेळेस इमिजिएटली किल करेल. सो दिस इज कॉल्ड एज innate immunity, another it is called as acquired immunity. So immunity it is of two types, that is the innate immunity and the another it is called as acquired immunity. So what is acquired immunity? The immunity again it is present in the body, but that particular immunity it is developed after birth and remain up to the death. That particular immunity it is called as acquired immunity, and this particular acquired immunity it is of two different types. The one it is called as active, the another it is called as a passive. So one it is called as active acquired immunity, the another it is called as a passive acquired immunity. चला बघा, types of acquired immunity. The acquired immunity is of two types, that is active and passive. The one it is called as active, the another it is called as a passive. So acquired immunity, active acquired immunity. It is long lasting immunity developed by antibodies produced by an individual's own cells. ही long lasting immunity आहे आणि ही आपण स्वतः डेव्हलप केलेली आहे. It is developed by two ways. The one it is called as natural, the another it is called as artificial. So natural active acquired immunity, it is developed after contracting the disease, for example chicken pox, measles, etc. Yeah,
नॅचरल ॲक्टिव्ह ॲक्वायर्ड इम्युनिटीमध्ये काय आहे की माझ्या बॉडीची जे सेल्स आहे त्या पर्टिक्युलर सेल्सला स्वतःहून अँटीबॉडीज तयार करता येतात जर फॉर एक्झाम्पल तो पॅथोजन माझ्या बॉडीमध्ये एंटर होत असेल तर. फॉर एक्झाम्पल द डिसीजेस आहे चिकन पॉक्स आहे, मिझेल्स आहे. ओके. Then another it is artificial active acquired immunity. It is developed by giving vaccine. फॉर एक्झाम्पल पोलिओ आहे, टिटॅनस आहे, BCG आहे. BCG म्हणजे बॅसिलस कॉलमेट गॉरी. सो पोलिओ, टिटॅनस, BCG, these are the various types of diseases. They can be controlled by giving ready-made vaccine or vaccine to the body. म्हणजे इनडायरेक्टली पहा ऍक्टिव्ह ॲक्वायर्ड इम्युनिटी मध्ये काय माहिती झालं की लॉंग टर्म इम्युनिटी आहे. आपल्याच बॉडीने तयार केलेली इम्युनिटी आहे, आपलीच इम्युनिटी आहे, आपलेच ओन सेल्स फॉर एक्झाम्पल त्या पर्टिक्युलर इम्युनिटीसाठी वर्क करणार, लॉंग टर्म चालणार. दोन टाईप असणार. द वन इट इज कॉल्ड एज नॅचरल, द अनदर इट इज कॉल्ड एज आर्टिफिशियल. नॅचरलमध्ये काय राहणार की माझ्याच बॉडीची सेल्स फॉर एक्झाम्पल त्या पर्टिक्युलर पॅथोजन जेव्हा एंटर होईल त्याला किल करणार. नाही तर मग काय होईल, आर्टिफिशियल असेल तर इनडायरेक्टली मला त्या पर्टिक्युलर पॅथोजनकडून वॅक्सिन पहिल्यांदा तयार करून घ्यावं लागेल, ती माझ्या बॉडीमध्ये पहिल्यांदा टाकावं लागेल. आता तो पर्टिक्युलर पॅथोजन माझ्या बॉडीमध्ये येत असेल तर इनडायरेक्टली त्याच्यासाठी जी त्याच्या अगेन्स्ट जी इम्युनिटी असेल दॅट पर्टिक्युलर इम्युनिटी इट इज कॉल्ड एज आर्टिफिशियल. सो सिम्पली acquired immunity it is of two different types. The one it is called as active, the another it is called as passive. So active it is a long term, it is developed by body's own cells. It is of two different types. The one it is called as natural, the another it is called as artificial. So another type of this particular acquired immunity it is called as passive acquired immunity. It is a temporary immunity developed by giving ready-made antibodies which are mostly gamma globulins. इथे काय म्हटलं होतं आपण की ही लॉंग लास्टिंग इम्युनिटी आहे, आपल्याच बॉडीची इम्युनिटी आहे, म्हणून तिला काय म्हणतो आपण ऍक्टिव्ह. ही पर्टिक्युलर इम्युनिटी टेम्पररी इम्युनिटी आहे, ही आपल्या बॉडीची इम्युनिटी नाही आहे. या पर्टिक्युलर इम्युनिटीमध्ये आपल्याला आपल्या बॉडीमध्ये अँटीबॉडीज इंजेक्ट करावं लागेल किंवा ऍड करावं लागेल. सच पर्टिक्युलर इम्युनिटी इट इज कॉल्ड एज passive acquired immunity. So it is a temporary immunity developed by giving ready-made antibodies which are mostly gamma globulins. This particular passive acquired immunity again it is of two different types. The one it is called as natural, the another it is called as artificial. Natural मध्ये काय आहे, transformed from maternal blood to the fetus through placenta and through mother's milk. की ते पर्टिक्युलर फिटस जेव्हा मदरच्या युटेरसमध्ये आहे त्या मदरच्या प्लासेंटाच्या थ्रू किंवा त्याचा बर्थ झालेला असेल तर त्या पर्टिक्युलर मदरच्या मिल्कच्या थ्रू जर ते पर्टिक्युलर अँटीबॉडीज त्या फिटसकडे जात असेल आणि त्या फिटसला जर ती इम्युनिटी डेव्हलप होत असेल तर दॅट पर्टिक्युलर इम्युनिटी इट इज कॉल्ड एज नॅचरल. पण या केसमध्ये काय झालं की त्या फिटसनी त्या अँटीबॉडीज तयार नाही केल्या, मदरनी प्रोव्हाइड केल्या, म्हणजे इनडायरेक्टली त्या पर्टिक्युलर अँटीबॉडीज रेडीमेड होत्या. दॅट्स वाय दिस पर्टिक्युलर इम्युनिटी it is called as, for fetus it is called as a passive acquired immunity. The another it is called as artificial passive acquired immunity. It is developed by giving ready-made antibodies. For example, anti-venom against snake bite, ATS against tetanus. tetanus त्याला धनुर्वात म्हणतो आपण. तर स्नेक बाईटसाठी, टेटॅनससाठी फॉर एक्झाम्पल ज्या रेडीमेड अँटीबॉडीज आहेत त्या जर माझ्या बॉडीमध्ये मी इंजेक्ट केलेल्या असेल किंवा प्रोव्हाइड केलेल्या असेल तर जी इम्युनिटी डेव्हलप माझ्या बॉडीमध्ये होईल that particular immunity it is called as artificial passive acquired immunity. ही नॅचरल का, कारण त्या मदरनी डेव्हलप केलेली आहे, फिटसला प्रोव्हाइड केलेली आहे. ही आर्टिफिशियल का, कारण आपण ती पर्टिक्युलर इम्युनिटी त्या पर्टिक्युलर स्पेसिफिक सबस्टन्स पासून तयार केलेली आहे. दॅट्स वाय दॅट इज कॉल्ड ॲज आर्टिफिशियल. सो इन सिम्पल वे दिस पर्टिक्युलर acquired immunity it is of two different types. The one it is called as active, the another it is called as a passive. Active it is developed by own cells, passive it is ready-made. So one it is called as active, the another it is called as passive. आता या पर्टिक्युलर चॅप्टरमध्ये पुढला पार्ट आहे की ॲक्वायर्ड इम्युनिटीमध्ये ज्या अँटीबॉडीज तयार करायच्या किंवा त्या पर्टिक्युलर पॅथोजनला किल करायसाठी सेल्स तयार करायचे, ते सेल्स आपल्याला ऑब्झर्व करायचे. सो द सेल्स विच आर प्रेझेंट ऑर विच आर युज्ड इन दिस पर्टिक्युलर ॲक्वायर्ड इम्युनिटी दे आर. So the part it is cells of acquired or specific immunity. चला बघा, in acquired immunity two major types of cells are involved. They are called as lymphocytes and antigen presenting cells. की या acquired immunity मध्ये कशाला म्हटलं होतं पुन्हा acquired immunity, the immunity which is present in the body but that develop after birth, that particular immunity it is called as acquired immunity. But this particular acquired immunity it utilizes two different types of cells. The one they are called as lymphocytes, the another they are called as antigen presenting cells.
The one they are called as lymphocytes, another they are called as antigen presenting cells. The main principal type of cells which are involved in this particular acquired immunity, they are called as lymphocytes. मग lymphocytes म्हणजे काय? साइट्स म्हणजे सेल्स, लिम्फ म्हणजे लिम्फॅटिक सिस्टीम. असे सेल्स की जे लिम्फॅटिक सेल्स कडून तयार झाले किंवा लिम्फॅटिक सेल्स मध्ये डिफरन्शिएट होणार आहे. द सेल्स विच आर आयदर प्रोड्यूस इन दिस पर्टिक्युलर लिम्फॅटिक सिस्टीम और दे आर डिफरन्शिएटेड इनटू lymphatic system. That particular cells they are called as the lymphocytes. They are called as lymphocytes. मग lymphocytes मध्ये टाइप होतात. Actually these particular lymphocytes they are of two different types. They are the B lymphocyte and the T lymphocyte. काय? B lymphocyte and the T lymphocyte. B lymphocyte ला B lymphocyte का म्हणायचं? T lymphocyte ला T lymphocyte का म्हणायचं? Actually lymphocytes they are producing the long bones, the hollow bones, the tissue which is present in that particular long hollow bones. It is called as the bone marrow, and the cells which are involved in that particular lymphocyte production, they are called as the stem cells. The process it is called as hematopoiesis. That is called as hematopoiesis. The hematopoiesis या प्रोसेस मध्ये त्या बोन मॅरो मधल्या सेल्स कडून, ज्या सेल्सला आपण स्टेम सेल्स म्हणतो, त्या सेल्स कडून सेल्स तयार होतात. द सेल्स आर कॉल्ड एज lymphocytes. But this particular lymphocytes when they are produced from bone marrow, either they are differentiated in the same bone marrow or they reach up to the gland. That particular gland it is called as the thymus gland. काही सेल्स असे आहे की जे बोन मॅरो मध्ये तयार होतात लिम्फोसाइट, ते तिथल्या तिथेच डिफरन्शिएट होतात, तिथेच फंक्शन त्यांचं सुरू होते. पण काही सेल्स फॉर एक्झाम्पल त्या पर्टिक्युलर बोन मॅरोच्या स्टेम सेल्स कडून जे तयार झाले, ज्यांना आपण लिम्फोसाइट्स म्हणतो, ते पहिल्यांदा ब्लड मध्ये येतात. ब्लड मधून सर्क्युलेशन सर्क्युलेट होत थायमस ग्लँड मध्ये येतात. हार्टच्या जवळ एक ग्लँड आहे, दॅट इज कॉल्ड एज थायमस ग्लँड. आणि त्या थायमस ग्लँडनी प्रोड्यूस केलेल्या हार्मोन्सच्या प्रेझेन्स मध्ये ते डिफरन्शिएट होतात. म्हणून द lymphocytes which reach up to the thymus gland and get differentiated, they are called as the T lymphocytes. They are called as T lymphocytes. And the lymphocytes which are produced in the bone marrow and get differentiated in the same bone marrow, they are called as the B lymphocytes. So thus this particular lymphocytes, they are of two different types. The one they are called as the B lymphocyte, the another it is called as the T lymphocyte. So B lymphocyte. So what is B lymphocyte? The lymphocytes which are formed in bone marrow, they get differentiated, they obtain their function in that particular bone marrow. Such particular lymphocytes are called as B lymphocyte. But this particular B lymphocytes which are formed from that particular bone marrow, they are of two types. They are called as the B plasma cells and B memory cells. They are the B plasma cells and B memory cells. मग B plasma cells म्हणजे B lymphocyte मधला पहिला सेल कोणता? B plasma cell. हा काय करतो? तर B plasma cells they produce the antibodies. They produce the antibodies, and these particular antibodies they are released into the blood. And when this particular antibody get in contact with that particular pathogen or microorganism present in the blood, that particular antibody kills that particular pathogen. Indirectly, antibody kills the pathogen, but antibody it is produced by the B lymphocyte, that is called as the B plasma cell. Hence, this particular immunity it is called as antibody mediated immunity. It is called as antibody mediated immunity, and the system it is called as antibody mediated immunity system, AMIS. That is called as antibody mediated immunity system. पण त्या बी प्लाझ्मा सेल्सनी कोणता अँटीबॉडी तयार केला आणि त्या पॅथोजनला कसं किल केलं, ही इन्फॉर्मेशन ठेवणारा दुसरा बी सेल आहे, दॅट इज कॉल्ड ॲज बी मेमरी सेल. म्हणजे फर्स्ट एन्काउंटरच्या वेळेस बी प्लाझ्मा सेलनी कोणता अँटीबॉडी तयार केला, ती इन्फॉर्मेशन कोण ठेवणार, तर बी मेमरी सेल. मग आता तोच पॅथोजन जर पुन्हा अजून काही दिवसांनी येत असेल तर बी मेमरी सेल directly give information to the B plasma cell, immediately produce the antibody and kills the pathogen immediately. So such are the cells. They are called as B lymphocytes. They are formed in bone marrow. They get differentiated in the bone marrow. That's why they are called as the B lymphocyte. Another they are called as the T lymphocyte. The T lymphocyte again they are formed in bone marrow. Again they are formed in bone marrow, but they do not get differentiated in that particular same bone marrow. They enter into the circulation, they reach up to the gland. The gland it is called as the thymus gland. With the help of hormone of that particular thymus gland, this particular T lymphocyte get differentiated into four types. The T lymphocytes get differentiated into four types. मग T lymphocytes तयार कुठे झाले, तर बोन मॅरो मध्ये. डिफरन्शिएट म्हणजे त्यांना फंक्शन कुठे मिळत आहे, तर थायमस ग्लँड मध्ये.
पुन्हा अजून कुठे सर्क्युलेट होत आहे तर ब्लडमध्ये सर्क्युलेट होत आहे. मग हे टी लिम्फोसाइट किती टाईपचे? तर टी लिम्फोसाइट्स दे आर ऑफ 4 डिफरंट टाइप्स. दे आर द टी किलर सेल, टी हेल्पर सेल, टी सप्रेसर सेल अँड टी मेमरी सेल. कोणते कोणते टी लिम्फोसाइट्स? दे आर द टी किलर सेल, टी हेल्पर सेल, टी सप्रेसर सेल अँड टी मेमरी सेल्स. किती आहे? टोटल 4. दॅट्स वाय दिस पर्टिक्युलर सेल्स पॉप्युलरली दे आर कॉल्ड ॲज द T4 cells. These are called as the T4 cells. These are also called as the CD4 cells. These are also called as CD4 cells. प्रत्येक सेलचं फंक्शन वेगळं आहे. टी किलर सेल वेगळा फंक्शन परफॉर्म करेल, टी हेल्पर सेल वेगळा फंक्शन परफॉर्म करेल आणि या तिघांनी जी काही केलेलं असेल ती इन्फॉर्मेशन ठेवणारा चौथा सेल असेल दॅट इज कॉल्ड ॲज द टी मेमरी सेल. म्हणजे याचा अर्थ काय की हे चारही सेल टी किलर, टी हेल्पर, टी सप्रेसर, टी मेमरी हे अँटीबॉडीज तयार करणार नाही, हे सरळ त्या पर्टिक्युलर पॅथोजनला किल करेल. दॅट्स वाय दिस पर्टिक्युलर इम्युनिटी ऑफ टी लिम्फोसाइट इट इज कॉल्ड ॲज अ सेल mediated immunity. That is called as a cell mediated immunity and the system of this particular cells it is called as cell mediated immunity system. काय माहित झालं की बी लिम्फोसाइट कसा वर्क करतो आणि टी लिम्फोसाइट कसा वर्क करतो. बी लिम्फोसाइट कसा वर्क करतो? तो डायरेक्ट वर्क करत नाही, तो अँटीबॉडी प्रोड्यूस करतो. कोण? बी लिम्फोसाइट. म्हणजे त्याच्यातला कुठला सेल? बी प्लाझ्मा सेल. इन्फॉर्मेशन कोण स्टोअर करतो? बी मेमरी सेल. म्हणजे इनडायरेक्टली तो डायरेक्ट त्या पॅथोजनवर अटॅक करतो का? नाही. तो काय प्रोड्यूस करतो? अँटीबॉडी. हेन्स दॅट इम्युनिटी इट इज कॉल्ड एज अँटीबॉडी मिडिएटेड इम्युनिटी. दॅट इज कॉल्ड एज अँटीबॉडी मिडिएटेड इम्युनिटी. टी लिम्फोसाइटचं कसं आहे की टी लिम्फोसाइट 4 आहे, पण चारही जे टी लिम्फोसाइट्स आहे ते स्वतः वर्क करणार. इनडायरेक्टली दे एंटर इन टू द ब्लड, दे डायरेक्टली अटॅक ऑन दॅट पर्टिक्युलर पॅथोजन. That's why because this particular T lymphocytes they do not produce antibodies, they directly work as it is. That's why their immunity it is called as a cell mediated immunity. That is called as cell mediated immunity. So on the basis of involvement of this particular lymphocytes, this particular acquired immunity it is of two different types. The one it is called as antibody mediated immunity, another it is called as a cell mediated immunity. Cells of acquired or specific immunity. In acquired immunity two major types of cells are involved, that is the lymphocytes and the antigen presenting cells. Main कोण आहे तर lymphocytes. मग lymphocytes, these are the principal cells in acquired immunity. These are the principal main important cells of acquired immunity. They are of two types, that is the T lymphocyte and the B lymphocyte, which are produced from stem cells in bone marrow by the process, that process it is called as hematopoiesis. मग आता पहिल्यांदा B lymphocytes ऑब्झर्व करा, नंतर T lymphocytes ऑब्झर्व करा. B lymphocytes, the B lymphocytes are differentiated into B plasma cells and the B memory cells, and about around 2000 antibodies are produced for B plasma cells per second. एक बी प्लाझ्मा सेल एका सेकंड मध्ये अराउंड 2000 अँटीबॉडीज तयार करतो. कोण? बी प्लाझ्मा सेल्स. आणि त्या अँटीबॉडीज कोणत्या तयार केल्या? त्या बी प्लाझ्मा सेल्सनी. ती इन्फॉर्मेशन कोण स्टोअर करतो? तो दॅट इज कॉल्ड एज बी मेमरी सेल. द इम्युनिटी प्रोव्हाइडेड बाय antibodies is called as antibody mediated immunity and system it is called as AMIS, that is called as antibody mediated immunity system. एक सेल कोणता? बी प्लाझ्मा सेल्स काय प्रोड्यूस केले त्यांनी? अँटीबॉडीज. पण दुसरा बी मेमरी सेल्स कीप द इन्फॉर्मेशन अबाउट द फर्स्ट एन्काउंटर. की बी मेमरी सेल्स इन्फॉर्मेशन स्टोअर करतो की जो पॅथोजन पहिल्यांदा आलेला आहे त्याच्या अगेन्स्ट बी प्लाझ्मा सेल्सनी कोणत्या अँटीबॉडीज तयार केल्या. The another lymphocyte it is called as the T lymphocyte. First one it is called as the B lymphocyte. The another it is called as the T lymphocyte. The T lymphocytes get differentiated in thymus gland as the thymocytes. There are 4 types as the T killer cells, T helper cells, T suppressor cells and T memory cells. किती आहे? 4. T killer, T helper, T suppressor and T memory. That's why they are popularly again collectively they are called as the T4 cells. The immunity provided by T lymphocytes is called as the cell mediated immunity and the system it is called as the CMIS, that is called as cell mediated immunity system. का याला सेल मिडिएटेड का म्हटलं? कारण इथे प्रोड्यूस काही होत नाही, ते सेल्स डायरेक्ट वर्क करतात. दॅट्स वाय दॅट इज कॉल्ड एज सेल मिडिएटेड इम्युनिटी. अँटीबॉडी मिडिएटेडला अँटीबॉडी मिडिएटेड इम्युनिटी का म्हटलं आपण? कारण बी सेल्स, बी प्लाझ्मा सेल्स डायरेक्ट वर्क करत नाही, ते सबस्टन्स प्रोड्यूस करतात. दॅट इज कॉल्ड एज अँटीबॉडी. So the lymphocytes they are of two different types. The one they are called as B lymphocytes, the another they are called as the T lymphocytes. B lymphocytes they are of 2 types and T lymphocytes they are of 4 types.
आता आपण चेक करू की टी लिम्फोसाइट जे 4 टाईपचे आहेत ते कोणते कोणते आणि ते कसे वर्क करतात. नाउ वी विल ऑब्झर्व द मेकॅनिझम ऑफ वर्किंग ऑफ लिम्फोसाइट्स. आता आपल्याला काय करायचं आहे की लिम्फोसाइट आपण 2 टाईपचे केले आहे. दे आर टी लिम्फोसाइट अँड द बी लिम्फोसाइट. पण टी लिम्फोसाइट 4 आहे, बी लिम्फोसाइट 2 आहे. टी लिम्फोसाइट 4 कसे वर्क करतात, बी लिम्फोसाइट 2 कसे वर्क करतात, त्याच्या मेकॅनिझममध्ये आपल्याला जायचं आहे. द फर्स्ट इट इज कॉल्ड एज मेकॅनिझम ऑफ ॲक्शन ऑफ T lymphocytes. So T lymphocytes, there are 4 different types. They are the T killer cell, the T helper cell, the T suppressor cell, and the T memory cells. The first it is called as the T killer cell. These cells directly attack and destroy the antigen, म्हणजे pathogen or microorganism or cancer cells. The T killer cells, upon reaching infected cells, secrete lytic chemical called as perforin, and forms holes in the infected cells. The T killer cell then secrete toxin to kill the pathogen cells. Hence, T killer cells are also called as the cytotoxic T cells. काय म्हटलं आहे की सपोज माझ्या बॉडीचा हा एक सेल आहे, या पर्टिक्युलर सेलमध्ये एखादा पॅथोजन आत गेलेला आहे, त्यांनी इन्फेक्शन कॉज केलेलं आहे, त्याला आता मला किल करायचं आहे. माझा टी किलर सेल काय करेल की जो पर्टिक्युलर टी किलर सेल माझ्या ब्लडमध्ये सर्क्युलेट होत आहे, तो पर्टिक्युलर टी किलर सेल त्या पर्टिक्युलर सेलपर्यंत जाईल, माझ्या बॉडीच्या सेलपर्यंत जाईल आणि त्या सेलच्या आतमध्ये जो पॅथोजन आहे त्याला किल करेल. पण मेकॅनिझम काय, तो जो टी किलर सेल आहे तो माझ्या बॉडीच्या सेल्सला होल्स तयार करेल बाय सिक्रेटिंग सबस्टन्स दॅट इज कॉल्ड ॲज द परफोरिन. परफोरिनमुळे काय झालं की माझ्या सेल्सला होल्स झाले, पण सेलच्या आतमध्ये काय प्रेझेंट आहे, पॅथोजन आहे, डिसीज कॉझिंग एजंट आहे. तो आता पर्टिक्युलर टी किलर सेल पुन्हा अजून दुसरं केमिकल सिक्रेट करेल की ज्या पर्टिक्युलर केमिकलमुळे जो पॅथोजन आतमध्ये प्रेझेंट आहे त्या होल्समधून ते केमिकल सिक्रेट करून त्या पॅथोजनला आतमधल्या आतमध्ये माझ्या बॉडीच्या सेलच्या आत किल करेल. म्हणून दिस पर्टिक्युलर टी किलर सेल्स दे आर कॉल्ड ॲज अ सायटोटॉक्सिक टी सेल्स. दे आर कॉल्ड ॲज अ सायटोटॉक्सिक टी सेल्स. का सायटोटॉक्सिक टी सेल्स, कारण टी सेल्स केमिकल सिक्रेट करून माझ्या सेलच्या सायटोप्लाझममध्ये असलेल्या पॅथोजनला तो किल करतो. दॅट्स वाय दिस पर्टिक्युलर टी सेल्स और टी किलर सेल्स दे आर कॉल्ड ॲज अ सायटोटॉक्सिक टी सेल्स. They are called as cytotoxic T cells. एक हा पहिला that is called as the T killer cell. The another it is called as the T helper cell. हा सगळ्यात important. These are important cells of cell mediated immunity system. They produce chemical called as the lymphokinase and perform the function of proliferation of T cells, stimulation of the lymphocyte and attraction of the macrophages. अँड अट्रॅक्शन ऑफ द मॅक्रोफेज. टी हेल्पर सेल त्या पर्टिक्युलर पॅथोजनला डायरेक्ट मगाशी सारखं टी किलर सारखं किल करत नाही, तो काय करतो बाकीच्या ॲक्टिव्हिटी त्या पर्टिक्युलर किलिंगच्या तो इम्प्रूव्ह करतो. कसं, एक टी सेल्स टी किलर सेल्स कमी असेल तर त्यांचा नंबर वाढवतो, दॅट इज कॉल्ड ॲज द प्रॉलिफरेशन ऑफ द टी सेल्स. जर ते करायचं नसेल तर तो त्या टी हेल्पर सेलचं दुसरं फंक्शन आहे की तो बी लिम्फोसाइटचा नंबर पण तो वाढवतो, दॅट इज द स्टिम्युलेशन ऑफ इन्क्रीज ऑफ नंबर ऑफ बी लिम्फोसाइट. नाही तर तिसरं तो मॅक्रोफेजेसला स्टिम्युलेट करतो की त्या पर्टिक्युलर ब्लडमध्ये किंवा त्या टिश्यूमध्ये इन्फेक्शन कॉज करणारा पॅथोजन आहे, मॅक्रोफेजेसनी तिथे जायचं आणि त्या पॅथोजनला किल करायचं. सो टी हेल्पर सेल डज नॉट डायरेक्टली अटॅक ऑन दॅट पर्टिक्युलर पॅथोजन. इट स्टिम्युलेट्स द अदर cells of this particular acquired immunity by either proliferation of or increase of number of T cells, or by increase of number of B lymphocytes, or by attraction of the macrophages. The third it is called as the T suppressor cell. These cells act as a watchdog on activities of T killer cells and prevent the damage of cells. Important है कि T suppressor पुन्हा काय करतो की टी सप्रेसर सेल त्या पर्टिक्युलर पॅथोजनला किल करत नाही, पण तो टी किलर सेलच्या ऍक्टिव्हिटीवर लक्ष ठेवतो. दॅट पर्टिक्युलर टी सप्रेसर सेल इट इज कॉल्ड ॲज वॉचडॉग. कशासाठी लक्ष ठेवायचं, तो टी किलर सेल आपल्या सेल्सला चांगल्या सेल्सला पण किल करू शकतो, पण तसं झालं नाही पाहिजे. म्हणून टी सप्रेसर प्रिव्हेंट्स अदर सेल्स बाय फ्रॉम डॅमेजिंग बाय द टी किलर सेल. म्हणजे टी किलर सेल एखादा माझ्या बॉडीचा नॉर्मल चांगला सेल जर किल करत असेल तर नॅचरली ते प्रोटेक्ट करायचं काम हा पर्टिक्युलर थर्ड सेल करतो. दॅट थर्ड सेल इट इज कॉल्ड ॲज द टी सप्रेसर सेल. द अनदर इट इज कॉल्ड ॲज द टी मेमरी सेल. These cells act as computer of immune system. They keep information of other T cells for future use.
सगळ्यात इम्पॉर्टंट आहे पुन्हा की टी किलर सेल्सनी, टी सप्रेसर सेलनी, टी हेल्पर सेलनी काय काय त्या पर्टिक्युलर पॅथोजन आल्यानंतर केलं ती इन्फॉर्मेशन स्टोअर कोण करतो, तो फोर्थ सेल. दॅट पर्टिक्युलर सेल इट इज कॉल्ड एज टी मेमरी सेल. सो ऑल दीज आर the four cells. They are called as, collectively called as the T4 cells. They are also called as the T lymphocytes. There are four different types. They are the T killer, T helper, T suppressor and T memory. पुन्हा एकदा पहा, T killer काय करेल? The T killer cell, it reach the cell which get infected and secrete the substance that is called as the purpurine, makes the hole to the own cell. आपल्या बॉडीच्या सेलला तो काय करेल? होल्स करेल and secrete the toxic substance within that particular cell where the pathogen is present. की माझ्या बॉडीच्या सेलमध्ये जो पॅथोजन आहे त्याच्या आतमध्ये तो काय सिक्रेट करेल? टॉक्झिन सिक्रेट करेल. अँड ड्यू टू द ऍक्टिव्हिटी ऑफ दॅट पर्टिक्युलर टॉक्झिन, दॅट पर्टिक्युलर पॅथोजन इनसाइड द सेल ऑफ ओन बॉडी get killed. Hence this particular first cell it is called as the T killer cell. दूसरा T helper cell, तो काय करतो? T helper cell never directly attack on that particular pathogen or antigen of the pathogen, but this particular T helper cell helps the acquired immunity by increasing the number of another cells. For example, the T lymphocyte, the B lymphocyte as well as the macrophages. The another cell, T suppressor cell, तो काय करेल? The T suppressor cell it reduces the immune response of T killer cell. म्हणजे टी किलर सेल माझ्या बॉडीच्या स्वतःच्या नॉर्मल चांगल्या सेल्सला तो किल करायचा ट्राय करत असेल, माझाच टी किलर सेल ट्राय करत असेल, तर ते सप्रेस करायचं काम कोण करतो? तर तिसरा सेल. दॅट सेल इट इज कॉल्ड ॲज द टी सप्रेसर सेल. अँड द फोर्थ सेल इट इज कॉल्ड ॲज द टी मेमरी सेल. द टी मेमरी सेल इट इज कॉल्ड ॲज टी लिम्फोसाइट. इट इज द फोर्थ सेल ऑफ दॅट पर्टिक्युलर टी लिम्फोसाइट. अँड दॅट टी मेमरी सेल कीप द इन्फॉर्मेशन regarding what T killer cell, what T suppressor cell and what T memory cell in the body it has done. Okay, so this is the mechanism of that particular T lymphocyte. Another it is the mechanism of the B lymphocyte. बघा, the B lymphocyte get activated by antigen of the pathogen and T helper cells. की B lymphocyte असेल तर हे तेव्हा ऍक्टिव्ह होतात जेव्हा माझ्या बॉडीमध्ये एखादा पॅथोजन त्याचा अँटीजन गेला असेल तर, नाही तर मग टी हेल्पर सेलनी जर कमांड दिली असेल. बी लिम्फोसाइट गेट ऍक्टिवेटेड बाय अँटीजन ऑफ पॅथोजन अँड टी हेल्पर सेल्स. ऍक्टिवेटेड बी लिम्फोसाइट्स प्रोड्यूस टू टाइप्स ऑफ बी सेल्स. दे आर द बी प्लाझ्मा सेल्स अँड द बी मेमरी सेल्स. जसं टी सेल्समध्ये 4 होते तसं बी सेल्समध्ये 2 सेल्स आहे. दे आर द बी प्लाझ्मा सेल्स अँड द बी मेमरी सेल्स. The B plasma cells produce antibodies and antibodies enter into the circulation. The main function of antibody is to immobilize the antigen म्हणजे pathogen and later phagocytic cells kills the pathogen. Correct? मस्त. B lymphocytes, they are of two different types. They are the B plasma cells and the B memory cells. आपण आता फंक्शन पाहून राहिलो B plasma cells. The B plasma cells they produce the substance. That substance it is called as antibody. एक क्लियर लक्षात ठेवा, बी प्लाझ्मा सेल्स दे प्रोड्यूस द अँटीबॉडी अँड धिस पर्टिक्युलर अँटीबॉडी व्हेन इट इज प्रोड्यूस इट रीच अप टू द पॅथोजन, but this particular antibody never kills that particular pathogen which is present in the body. It simply or only immobilize the pathogen which is present in the body. म्हणजे इनडायरेक्टली तो पर्टिक्युलर पॅथोजन माझ्या बॉडीमध्ये जर प्रेझेंट असेल तर ही अँटीबॉडी काय करते? त्या पर्टिक्युलर पॅथोजनला इमोबिलाइज करते, म्हणजे त्याचं मल्टिप्लिकेशन थांबवते, त्याची मुवमेंट थांबवते. दॅट इज कॉल्ड ॲज इमोबिलायझेशन ऑफ द पॅथोजन. मग आता तसा पॅथोजन जर इमोबिलाइज झाला तर नाव द व्हेरियस टाइप्स ऑफ फॅगोसायटिक सेल्स, मॅक्रोफेजेस, द अदर सेल्स, अदर WBCs, they reach up to that particular pathogen and that particular pathogen now it is killed by the activity of cells. They are the macrophages or the WBCs. म्हणजे काय आहे? सोपं कसं की बी प्लाझ्मा सेल्स अँटीबॉडीज तयार करणार, अँटीबॉडीज माझ्या ब्लडमध्ये सर्क्युलेट होणार, त्या अँटीबॉडीजला एखादा पॅथोजन दिसलं की त्या पर्टिक्युलर पॅथोजनला थांबवणार, इमोबिलायझेशन. थांबवल्यानंतर आता WBCs आहे, मॅक्रोफेजेस आहे, त्या पॅथोजन पर्यंत जाणार आणि त्या पॅथोजनला किल करणार. म्हणजे अँटीबॉडीज नेव्हर डायरेक्टली किल्स द पॅथोजन, but the antibody it is responsible for killing of the pathogen. Hence this particular immunity it is called as antibody mediated immunity. म्हणजे टी सेल्सची जी इम्युनिटी होती ती कशी होती? सेल मिडिएटेड इम्युनिटी. आता ही जी इम्युनिटी आहे ही कशी आहे? की बी प्लाझ्मा सेल्स डायरेक्ट वर्क करत नाही आहे, ते काय प्रोड्यूस करत आहे? अँटीबॉडी. हेन्स दिस पर्टिक्युलर इम्युनिटी इट इज कॉल्ड एज अँटीबॉडी मिडिएटेड इम्युनिटी.
So the B plasma cells produce antibodies, and antibodies enter into the circulation. The main function of the antibody is to immobilize the antigen, and later phagocytic cells kills the pathogen. Antibody does not kill the pathogen. Antibody नेहमी कधीच पॅथोजनला किल करणार नाही, फक्त त्याला अरेस्ट करेल, इमोबिलाइज करेल, बाकीचे दुसरे सेल्स येऊन त्या पॅथोजनला किल करेल. Antibody does not kill the pathogen. The immobilization of antigen is done by various methods. की त्या पर्टिक्युलर अँटीबॉडीनी त्या पर्टिक्युलर पॅथोजनला इमोबिलाइज केलं ना, तर ते इमोबिलाइज करायच्या पण वेगवेगळ्या मेथड्स आहे. सो व्हेरियस मेथड्स ऑफ इमोबिलायझेशन ऑफ पॅथोजन विच इज प्रेझेंट इन द बॉडी बाय अँटीबॉडी. The various methods are: the first, it is called as agglutination, formation of large clump with antigen. या पहिल्या मेथडमध्ये ती अँटीबॉडी त्या पर्टिक्युलर पॅथोजन सोबत काय तयार करते, क्लम्प तयार करते, म्हणजे इनडायरेक्टली ते पर्टिक्युलर पॅथोजन एकाच ठिकाणी थांबून राहील. दोन, अनदर इट इज कॉल्ड एज ऑप्सोनायझेशन, फॉर्मेशन ऑफ कोट अराउंड द बॅक्टेरिया टू मेक देम लार्ज. की ही अँटीबॉडी जर असेल तर त्या बॅक्टेरियमच्या अराउंड एक कोट तयार करते. बॅक्टेरियम जर स्मॉलर साईजचा असेल, त्याला जर माझ्या इम्युन सिस्टीम करून लवकर फाइंड होत नसेल तर त्याच्यावर कोट केल्यामुळे तो लवकर आयडेंटिफाय होईल. Another, it is neutralization, detoxification of the toxin released by the bacteria. की जो पॅथोजन माझ्या बॉडीमध्ये गेला आहे, बॅक्टेरियम असेल समजा, तो टॉक्सिन रिलीज करून माझ्या बॉडीमध्ये सिम्पटम्स शो करत असेल तर इनडायरेक्टली टॉक्सिन्स पॅथोजन तयार करतोय. पण हे अँटीबॉडीज त्या पर्टिक्युलर टॉक्सिनला डिटॉक्सिफाय करेल, म्हणजे न्यूट्रलाइज करेल. So detoxification of toxin released by the bacteria. So each antibody is specific for specific antigen. This is the final. काय की स्पेसिफिक जो पर्टिक्युलर पॅथोजन मध्ये घेऊन येऊन राहिला, डिसीज कॉज करणार आहे, त्या स्पेसिफिक अँटीजेनसाठी माझी बॉडी स्पेसिफिक अँटीबॉडी तयार करते. सो दिस इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ दिस पर्टिक्युलर इम्युनिटी, दॅट इज कॉल्ड एज स्पेसिफिसिटी. दॅट इज कॉल्ड एज स्पेसिफिसिटी. म्हणजे जसा अँटीजन माझ्या बॉडीमध्ये येईल, म्हणजे जसा पॅथोजन माझ्या बॉडीमध्ये येईल, तशी मला अँटीबॉडी वेळेवर तयार करावं लागेल. द अनदर सेल्स इन अक्वायर्ड इम्युनिटी, they are the antigen presenting cells. काय म्हटलं होतं मगाशी आपण की acquired immunity it depend upon two different types of cells. They are the lymphocytes and antigen presenting cells. Lymphocytes, they are of two types. They are the T lymphocyte and the B lymphocyte. त्यांचं वर्किंग आपण पाहिलं आता. पण दुसरे पण सेल्स या acquired immunity मध्ये वर्क करतात. They are the antigen presenting cells. Antigen presenting cells. These are the special cells involved in acquired immunity. They include macrophages, B lymphocytes, dendritic cells, etc. की या पर्टिक्युलर अँटीजन प्रेझेंटिंग सेल्समध्ये हे वेगवेगळे सेल्स आहेत जे ब्लडमध्ये सर्क्युलेट होत राहतील. मॅक्रोफेजेस आहे, त्याच्यानंतर बी लिम्फोसाइट्स आहे, डेंड्रायटिक सेल्स आहे. एक एक्झाम्पल आहे, Langerhans cells of the epidermis of the skin engulf invading pathogen and destroy later on. की माझ्या स्किनमध्ये असे काही सेल्स प्रेझेंट आहे, दे आर कॉल्ड एज Langerhans सेल्स. की या पर्टिक्युलर सेल्सकडून या सेल्सला आपण अँटीजन प्रेझेंटिंग सेल्स म्हणतो. की पॅथोजन जर या पर्टिक्युलर स्किनच्या कोणत्याही सेलवर जर बसला तर दिस पर्टिक्युलर Langerhans cells arrest this particular pathogen and kill later on. So such particular macrophages or B lymphocytes, the macrophages or B lymphocytes or dendritic cells which are again present in the body, they circulate along the circulation. Such particular cells are called as antigen presenting cells. So lymphocytes and antigen presenting cells, they develop after birth upon invading the pathogen. Hence the working of this particular lymphocyte and antigen presenting cells, it is included in acquired immunity. हे जे लिम्फोसाइट्स आहे, अँटीजन प्रेझेंटिंग सेल्स आहे, हे सेल्स मला माझा बर्थ झाल्यानंतर तयार करायचे आहे. हेच दिस पर्टिक्युलर इम्युनिटी ऑफ द लिम्फोसाइट अँड अँटीजन प्रेझेंटिंग सेल्स, इट इज कॉल्ड एज अक्वायर्ड इम्युनिटी. पण पहिला जो पार्ट होता इन्नेट इम्युनिटी, तिथली स्किन आहे, स्किनमधल्या ग्लँड्स आहे, टेम्परेचर आहे, हे मला इन्नेटच मिळालेलं आहे. इन्नेट मिळालेलं असेल तर इनडायरेक्टली त्या इम्युनिटीला आपण काय म्हणतो, इन्नेट इम्युनिटी. सो फायनली द इम्युनिटी इट इज ऑफ टू डिफरंट टाइप्स. द वन इट इज कॉल्ड एज इन्नेट इम्युनिटी, द अनदर इट इज कॉल्ड एज अक्वायर्ड इम्युनिटी. द इन्नेट इम्युनिटी इट इज अ इम्युनिटी विच इज प्रेझेंट इन द बॉडी, इट इज प्रेझेंट सिन्स बर्थ. That is called as innate immunity. Acquired immunity, the immunity again it is present in the body but it is developed after birth. Such particular immunity it is called as acquired.